नमस्कार, मी रंजना। तर हे बघा, इथे आळूचे पानं आहेत। मी व्यवस्थित साफ करून आणि याच्या साईडचे असे पूर्ण जाड कडा मी इथे काढून घेतलेले आहे। हे बघा, मोठ्या साईजचं पान आहे हे। याला काही ठिकाणी पोथीचे पानं किंवा आळूचे पानं याला म्हणतात। हे बघा, असे 3 पानं आहेत ते मोठमोठाली। तर त्या पानांची अशा साईडच्या मधल्या ज्या कडा असतात त्या मी जाड ते पूर्ण सुरीने अशा काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला मधून असे 2 याचे व्यवस्थित असे हे तुकडे केलेले आहेत। तर इथे मी 3 मोठमोठाले आळूचे पानं घेतलेले आहेत। तर यासाठी मला इथे साहित्य लागणार आहे पीठ, तर ते मी तुम्हाला दाखवते। तर हे बघा, इथे मी घेतलेलं आहे या कपाच्या मापाने 1.5 कप मी इथे घेतलेलं आहे भाजणीचं पीठ, जे आपण थालीपीठासाठी भाजणी करत असतो, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी असतात, तांदूळ असतात। बरेच ज्यांना जे जे आवडतं ते थालीपीठाच्या भाजणीमध्ये टाकतात। तर ते मी भाजणीचं 1.5 कप ह्याच्याने घेतलेलं आहे। त्यानंतर या छोट्या वाटीच्या मापाने तुम्ही वाटी घ्या, चमच्याच्या टीस्पूनच्या मापाने घेतलं तरी चालेल किंवा त्यातले माप त्याने घेतलं तरी चालेल, कारण तुमचे जेवढे पानं असतील, जेवढं पीठ तुम्हाला बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही कसेही माप घेऊ शकता। इथे पिठाला काही कुठले कमी जास्त माप नाहीयेत, आपल्याला जेवढं क्वांटिटी मध्ये पानांना लावायचं आहे तेवढ्या प्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता। इथे मी 1.5 कप घेतलेला आहे इथे भाजणीचं पीठ। त्यानंतर या वाटीने 1 वाटी घेतलेलं आहे मी ते तांदळाचं पीठ, 1 वाटी इथे घेतलेलं आहे मी नाचणीचं पीठ, 1 वाटी इथे घेतलेलं आहे मी ज्वारीचं पीठ, 1 वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि 2 वाट्या घेतलेलं आहे इथे मी चण्याचं पीठ आणि परत 1 वाटी इथे मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ। तर असे सर्व पीठ मी मागच्या याच्यामध्ये बोलले की माझ्याकडे जेवढे जिथे मला पिठाचा वापर करायचा आहे तिथे माझ्याकडे जेवढे पीठ असतील तेवढे मी पीठ एकत्र करून घेते, कारण आपल्या शरीरामध्ये ह्याला याची गरज असते। म्हणून इथे आळूच्या वडीला सर्व पीठ मी घेतलेले आहे। अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि अतिशय छान ही वडी होते। तर एवढे पीठ मी एकत्र इथे घेतलेले आहे। यासाठी इथे मी 10-15 लसूण घेतलेले आहे पाकळ्या आणि त्यामध्ये मी 1 चमचाभर जिरं टाकून आणि कुटून घेतलेला आहे बारीक। आणि इथे 1 वाटी मी होममेड मसाला वापरणार आहे, कारण यामध्ये धना पावडर आहे, सोप आहे, जिरा आहे, तिखट आहे, बरेच सर्व ह्याच्यामध्ये फ्लेवर आहेत, मेथी दाणा आहे। त्यामुळे हे एवढी वाटी भर मी इथे, आणि चमच्याने म्हणाल तर हे 2 चमचे या चमच्याच्या मापाने हा मसाला होतो। तर इथे बाकी मी हळद, हिंग आणि मीठ आणि तिखट परत थोडंसं अजून घालणार आहे। चला आपण हे पीठ भिजवून घेऊया आधी। तर पीठ भिजवण्याच्या आधी हे बघा, हे पानं एकावर एक ठेवून मी अशी बरोबर इथून मधून ह्याचे 2 पानं एकावर एक ठेवून मी असे कट करून घेणार आहे। हे बघा, हा भाग वेगळा आणि हे लावायलाही सोपं जातं आणि पीठही लावताना जास्त पसारा होत नाही। आणि आता मी पीठ मळायला घेणार आहे। आपले पानं इथे मी रेडी करून घेतलेले आहे कापून। हे बघा, तर इथे मी आता हे पीठ घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी लसूण हे 10-15 पाकळ्या ज्या घेतल्या होत्या त्या मी याच्यामध्ये टाकून घेते। नंतर इथे मी हे बघा 1 चमचाभर घरी बनवलेला गरम मसाला घातलेला आहे। त्यानंतर हे 1 चमचा घालणार आहे हळद आणि इथे लाल तिखट घालणार आहे, कारण थोड्याशा जरा स्पायसी या वड्या छान लागतात। आणि हे बघा, इथे होममेड मसाला, ज्यामध्ये आपले बडीशोप, धने वगैरे हे सगळे आलं। तर इथे आता मीठ घालणार आहे। हे बघा, इथे चवीपुरतं हे मीठ, इथे मीठ टाकून झालेलं आहे। आणि हा बघा, 2 चमचे मी इथे घेतलेला आहे गूळ। तर ह्याच्याने गोड होत नाही, पण चव अतिशय छान येते। या पद्धतीने एकदा आळूवडी बनवून बघा। ते हे पतंजलीचा गूळ आहे, हे बघा पावडर। तर हे 2 चमचे मी घेतले होते। आणि इथे आता चिंचेचा कोळ पण टाकतात, चिंच हे करून, पण मी इथे लिंबू पिळणार आहे, चिंच नाही वापरणार आहे। तर तुम्ही चिंच ह्याला वापरू शकता। तर मी 1 लिंबू इथे पिळणार आहे आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून आणि मी भिजवून घेणार आहे। इथे फक्त माझा आता हिंग राहिलाय टाकायचा। हा बघा, हिंग जरासा अर्धा टीस्पून मी इथे घेतलेला आहे। आणि आता हे मी व्यवस्थित हाताने भिजवायचं आहे मला। हे बघा, ते बघू शकता, एकदम पातळ पण आपल्याला नकोय आणि एकदम घट्ट पण आपल्याला ठेवायचे नाही। आणि आता आपण इथे
पाण्याला व्यवस्थित हे लावून घेऊया. हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. तर हे ह्या पद्धतीने व्यवस्थित सगळीकडनं आपल्याला पाण्याला लावून घ्यायचे. हे बघा, एका पानाला लावून झालं. हे दुसऱ्या याच्यावर ठेवले. याला याच पद्धतीने, आणि याला जास्त जाड लेअर टाकले तर ते मग तेवढ्या कुरकुरीत होत नाहीत पटकन. खूप वेळा आपल्याला त्याला तळत बसावं लागतं. तर ह्या अशा 2-2 पानांचे तुम्ही केलं तर या पटापट उकडायलाही खूप सोप्या जातात आणि होतातही छान. आणि आपल्याला तळतानाही आपल्याला पाहिजे तेवढे कुरकुरीत ते ठेवता येतात. ते आपण याच्यामुळे हे असं थोडेसे 2 तुकडे आपण करून घेतले तर ते जास्त सोपं जातं. तर हे बघा, इथे तुम्ही अगदी जशी पाहिजे तशी ह्याची बारीक जाड याच तुम्ही राऊंड करू शकता. जाड असेल तर ते एकदम मोठीच्या मोठी होते आणि थोडीशी गोल गोल करायला आपल्याला जाड होते आणि मग ते जास्त वेळ थोडंसं ठेवावं लागतं. बाकी काही नाही. आवडत असेल तुम्ही तसंही करू शकता. ही पद्धत मला अगदी सोपी वाटते. बघा, घट्ट आणि प्लेन अगदी याचे राऊंड तयार होतो. आणि असेच हे सगळे मी आता गोल करून घेणार आहे. आणि एकीकडे स्टीमर मध्ये आपलं पाणी आपण ठेवलेलंच आहे. हे बघा, इथे दोन्ही भांड्यामध्ये मी अळूवडी पूर्ण लावून, आणि जिथे अगदी मला 2 तुकडे एका राऊंडचे करायचे काम पडलं तिथे मी केले, कारण मला हे व्यवस्थित इथे याच्यामध्ये लावता येतील. तुमचं मोठं भांडं असेल, मोठी चाळणी असेल तर तुम्ही अख्खे ठेवू शकता. मी 2-2 मधून कट केलेले आहेत. आता इकडे मी स्टीमर मध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करते. स्टीमरचं पाणी आपलं गरम झालेलं आहे व्यवस्थित. अगदी गॅस फुल आहे इथे. आणि इथे हे दोन्ही भांडे मी आता पॅक करून 20 मिनिटानंतर बघूया आपण वडी. बघूया, 20 मिनिटं झालेले आहेत आपले. व्यवस्थित आपली वडी बघा, ह्याच्यातली पण व्यवस्थित वडी आपली शिजलेली आहे. बघा, तर आता थंड करायला ठेवते. बघा, दोन्ही स्टीमरच्या भांड्यामधले मी इथे वड्या काढून घेतलेल्या आहे. हे बघा, तर एकीकडे मी आता इथे पॅन पण ठेवलेला आहे आणि एकीकडे मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. दोन्ही प्रकारे, कुठल्याही प्रकारे ह्या वड्या करा, अतिशय ह्या वड्या छान होतात. ह्या सर्व पिठांच्या तुम्ही ह्या वड्या नक्की बनवून बघा, सर्वांना आवडतील. अतिशय ह्या अशी जरी खाल्ली तरी अप्रतिम टेस्ट त्याच्यामध्ये आहे. आणि जर तुमच्याकडे होममेड मसाला मी बनवलेला आहे तसा नसेल तर तुम्ही त्यात बडीशेप, त्याच्यानंतर धना पावडर, जिरे पावडर हे नक्की टाका. इथे तेल मस्त गरम झालेले. हे बघा, डीप फ्राय पण मी इथे करून दाखवणार आहे आणि शॅलो फ्राय पण करून दाखवणार आहे. मला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या वड्या करून घ्या. हे बघा, मी टाकल्यानंतर ह्याला हात लावलेला नाही आहे आणि याला फक्त थोडस हलवून दिले, बाकी त्या वड्या छान वरती येणार आहे. ठीक आहे, हे बघा, गॅस इथे फुल आहे, नंतर मिडियम करणार आहे मी. अगदी थोडस तेल आहे याच्यामध्ये. अळूवडी टाकल्यानंतर मी आत्ताशी त्याला धाऱ्याने पलटी करते. एक बाजू पूर्णपणे व्यवस्थित त्याची झालेली आहे, त्यानंतर मी दुसरी बाजू पलटी करते. अतिशय कुरकुरीत ह्या होतात. हे बघा, इथे आपण ह्याला आता पलटी करून घेऊया. ज्याला तेल खायचं नाही त्यांनी हे अशा पद्धतीने खाऊ शकता. ह्याही अगदी कमी मिडियम गॅसवरती ठेवलं तर बऱ्याच वेळ तर मस्त कुरकुरीत होतात. हे आता अळूवडी तयार आहे. अजिबात ह्याला तेल राहत नाही, पचपचीत ह्या तेल अगदी होत नाही. अतिशय छान या वड्या होतात. नक्की ट्राय करा.
आपण 2, 3, 4 प्रकारचे ह्याच्यामध्ये पीठ घेतलेले, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, त्याच्यानंतर आपण मिक्स सर्व आपलं भाजणीचं पीठ. इथे तयार आहे आपल्या दोन्ही प्रकारच्या अळूवडी. हे बघा, ही आपण पूर्ण डीप फ्राय केलेली अळूवडी आहे आणि हे आपण थोडंसं अगदी तव्यावरती फ्राय पॅन वरती तेल टाकून आणि ह्याला आपण फ्राय करून घेतलेला आहे. आणि हे बघा, आवाज अगदी तुम्ही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत ह्या वड्या होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि सर्व पीठ मिक्स करून फक्त चण्याच्याच पिठाच्या आळूवड्या न करता या एकदा करून बघा, ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडतील. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. भेटूया परत असंच एका नवीन रेसिपी सोबत. बाय बाय.